गेले क्लासला, गुडला सुट्टी आहे, त्याच्यामुळे आता गुडूला मी माझ्या सोबत घडवायलाही होत चालले. हे आले त्यांचा नाश्ता पाणी झाला आहे, पण यांना झोपायचं आहे. तर नाईटला पुन्हा सेकंड शूला जायचं आहे आता त्यांना. गुडूला आता मी जाते आज फर्स्ट टाईम. मी अगोदर जायची, पण नंतर मग बंद केलेला मी. ह्याने आम्ही दोघंजणं जायचो. आता मी गुड्डू आहे घरी, तर गुड्डूला घेऊन जाते रेशन आणायला. आता गुड्डू आणि मी रेशन चाललो, पण अगोदर मगासून निघालेलो. पण मगाशी ना बारीक बारीक असं पाऊस यायला लागला, शिडशिड शिडशी व्हायला लागला. तर मी नको उगाच रिस्क जोरात आला तर, मग रिस्क नको आपल्याला जोरात बिरात आला तर वापस, म्हणून थांबले. आता पाऊस थांबला आहे, गुड्डूचा नाश्ता वगैरे झाला, लगेच निघतो आम्ही कडायला. नाश्ता झाला ना, चल घोडवळा जाऊन येते आता. पप्पा मस्त आज आराम करतात ना. तुमचं काम आहे हे, तुमचं काम आहे खरं. नाही आता झोपा, नाही आता झोपा लगेच म्हणजे असं बोलून बघत होते, बोलून बघत होते नुसते. का का कोणाला मला बघू जरा, उचलते का बघते, बघू उचलते का बघते. म्हणून टी शर्ट घाले असती तिरुशी घे. चल आज मला गुड्डू येते माझ्यासोबत, गोणी बिणी उचलायला. दोरी नाही पण आम्ही चालणार. तुम्ही पुसा, तुम्ही चकई टाका, तुम्ही दरवाजा लावा, पण आम्ही आलो गो उठा. आम्ही आलो गो फक्त कडी खायला उठा. आतला लोटा आतमधून लावले, खोलणार कोण? आतमधून लावलेस तर. हा मम्मी नेरळला किती पाऊस आहे, आणि इथं बघ ते ढग, बघ ढग, बघ बघ. अरे ओ ते बघ, ते बघ, ते बघ समोर, बघ समोर. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाचं स्वागत आहे. गुड्डू आणि मी इथे रेशन आणायला बडवायला आलेलो होतो, आणि समोर तुम्हाला हे ढग दिसत आहेत. किती सुंदर दिसत आहेत, मोबाईल बॅगपेक्षा ना ओरिजिनल बघायला एवढी सुंदर वाटत आहे ना, खूप सुंदर वाटत होते. आज यांना आराम करायला घेतलेला होता, आणि गुड्डू आणि मी दोघंजण रेशन घ्यायला आलेलो. पहिल्यांदा रेशन घेतो आणि मग घरी जाणार असं ठरवलेलं होतं, कारण गर्दी होईल ना यासाठी. पहिल्यांदा रेशन घेऊन जाते. अरे कोणतरी आला वाटत, आपली आई आहे तिथं. हा हा मला दिसली. चलो गुड्डू. सानिया मिर्झा, काय बोलते सानिया, शाळेत नाही का तुला आज? जस्ट आता आम्ही आलोय, नशीब पाऊस तर भेटला ना, कळप केलंय बाहेर पूर्ण त्याने. नशीब पाऊस नाही मिळाला, पाऊस आला तर मी एवढी सगळं मिळली रेशन सांगा भिजून जाईल. आता डबा करायचा आहे. तिथे ऊन आहे आमच्या इथे ना गावाला, ऊन आहे इथे. आपल्या इथे पाऊस पाऊस पडतो, तिथे पाऊस नाही पडला आहे. पाऊस पडला थोडासा पडला असेल, पण आमच्या इथे कालपासून बारीक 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 चालू आहे. आमच्या इथे म्हणजे नेरळला ना, आमचं घर आहे जवळच आहे, भडवळ जवळच आहे. तरी मग आमच्या इथे पाऊस आहे, तिथे पाऊस नाही आहे. नेरळला पाऊस आहे, तिथे पाऊस नाही. जून अख्खा पडला, सॉरी जून अख्खा संपला, पडतच नाही आहे. पडायला पाहिजे होता 7 जूनला, दरवर्षी ठरले ठरलेलंच असेल अगोदर. 7 जूनला पाऊस पडणार म्हणजे पडणार. याचं आता आज साधी किती आहे, तरी पावसाचा पत्ता नाही. आता जर पडलं तर ऐकणार नाही तो. अख्खा जून महिना संपला, अख्खा जून तरी पाऊस नाही आहे. काहीतरी वेगळंच झालं आहे आपल्या याचं. चलो पटकन डबा करून घेते. गुड जा ना पटकन, अय उड्या जा ना पटकन.
पावसाळा माझा आवडता सीजन, मला खूप आवडतो पावसाळा। पावसाळा तर मला खूप छान वाटतं, मस्त वाटतं। सकाळपासून तो पडायला निघालेला होता, सकाळपासून थोडंसं बारीक बारीक पडला आणि पुन्हा सुरू झाला। आता जोरात येईल वाटतं, सगळे ना पावसाची वाट बघतात, पेरणी पण करायची लोकांची व्हायरल येईल, कारण पाऊस आहे ना त्यामुळे। आता आम्हाला सांगा व्यवस्थित गाड्या बघून वडापाव आणायला चाललंय, कारण पाऊस पडतोय तर वडापाव तो अंत आहे। कसला सुसड पाऊस येतोय आज, कसला जोरात येतोय, खूप जोरात। स्वीटी तुला काय पाहिजे, काय पाहिजे स्वीटीला? ना वडापाव पण नाही खाऊ शकत तुम्ही, पाऊस खूप जोरात पडतोय। मग गरमागरम वडापाव खायची मजाच वेगळी असते। ही खरं पाऊस पडल्याची लक्षण आहे, जोरात पाऊस पडण्याचं लक्षण आहे। तिथे पहिला पाणी भरलं, ते कलिंगड काय, कलिंगड नाही फुगे आहेत, फुगे आणलेले उडून आणि पाणी लगे भरले भरला तो। हा नाही मोठा वाला, नाही छोटा, कोणता छोटा तो ओला। हे बघ हे लगेच पाणी इथे भरली भरलं, हा खूप जोरात पडल्याची लक्षण आहेत। ये पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला। मी मुलगीला बघून पावसात भिजायची माझी पण इच्छा होती। कुठून नको तसं करूस स्वीटी, वडापाव आणलेला आहे चल खाऊन घेऊ आता। इथे पाऊस पडतोय मस्त पैकी आणि इथे गरमागरम वडापाव। या सगळ्यांनी मस्त आपण गरमागरम वडापाव खाऊया, गरम गरम वडापाव माझ्यासाठी। तुला खायचं नव्हतं मग? अरे पाऊस पडतो मग गरमागरम वडापाव तर पाहिजेच। नको खाऊ, तुला नको पाहिजे होतं तर नको खाऊस। मी खाऊ शकते, मी खाईल असं काय नाही आहे मला, तू खाऊस नको आता। चलो आम्ही वडापाव खाते तुला। पर्पल वाला होता, पर्पल मिरची कशी आणली दिली बाकींनी मला, मला आवडते ना मिरची खायला। भजी वाजता अजून मजा आली असती, नाही मिरची वडतो खेळ तिकडे आता काढलंय। भरपास थोडस गरम, थोडं तिखट वडापाव पाहिजे पाहिजेच नाही, वडचं खाल्लेच बेटर, पण छान झालं मस्त आहे। आता एन्जॉय करून घेतो मस्त पावसामध्ये गरम गरम वडापाव। किती जोरात पाऊस पडतो आणि समोरच्या बिल्डिंगमध्ये तर पाणी भरलं आहे, त्याच्यात दिसत नाही पण ते पाणी शिरलं आहे पूर्ण। असं जर पाऊस पडत राहिलं तर मी उद्या बघायलाच नको, खूप जोरात पाऊस पडतो। सुटी कसं काय, थंड थंड का? थंड थंड वाटतंय म्हणून ती बाहेरच बसली आहे। मी काय करते, हा व्हिडिओ पोस्ट करते। पाऊस बघ, असा जर पाऊस पडला तर मासे येणार। समोरचा पाऊस मला सगळं, समोरचं थोडं अजून पडला ना रात्रभर ते पाणी झालं, तू बोलत खाली घटायला भरतच चल जाऊ। आता मला काम करते दाखवते, समोर पाणी भरलं त्याच्यावर समोरचा तुम्हाला किती जोरात पाऊस पडला। आता जरा कमी झालं आहे, पाच तास सुरू झाले, आता साडेसात वाजले, अडीच तास पाऊस पडला आणि जोरात येईल। आता थोडा कमी झाला, समोरच्या पाण्यावर मला समोर किती जोरात पाऊस होता ते बघा। कशी टक लावून बघते मम्मीकडे, म्हणजे मम्मीचं जेवण झालं की रेडी खाली जायला। मुंडी पण कशी ठेवली, पाऊस पडतोय आज, खाली नाही जायला जमणार आज बाळा, भिजणार तू।
तरी तू तुझ्याकडेच बसते ग चक्का मक्का प्लास्टिक बांधून खाली तुला रेकॉर्ड आणू आमचा रेकॉर्ड नाही मिळेल तुझ्या पसरट पसरट लांबट भेटे शूज भेटतील तुम्ही नको ऑर्डर केलेस हिरोईन सारखी भेटतील का तुला शूज शूज फाटतील नको ऑर्डर केले ती काय करायचं काय पाऊस आहे बाहेर आली बघ हात मध्ये ए जायले टॉयलेट मध्ये बंद कर आता जेवणीस पण मम्मी बांधी पण घातली वॉटर पण भरली आता चल मग खरंच चालली का पावसात कुठे नेणार तिला घर 10 वाजले तर 10 तरी पण अजून पाऊस जोरात चालू आहे जोरात जोरात चालू आहे 10 वाजले किती संध्याकाळी 5 वाजून झालंय 5 वाजल्यापासून नगर अत्तार पडतोय आता वाजले 10 कोणतंच आहे ती बाई वाटतं आता पोरगी आहे तिने भिजायला घेतलं गार आहे पाऊस असं बघून मला निघायची इच्छा पाणीवर पुन्हा इथे भरलं लगातार पडते 5 वाजल्यापासून नॉनस्टॉप खाली येत नव्हती मी तिला जायचं आणि पाण्याची बॉटल ह्या त्या उचलून घेऊन येत आणि त्या सोबत खेळ आमची जेवण वगैरे सगळे आवरलेली आहेत बाहेर पावसाने कहर कहर माजवलाय पावसाळा मला आवडता सीझन आहे आवडतो पण आवडा जर असा पडायला लागला तर भीती काय मेन म्हणजे ट्रेन बंद पडतील किंवा काय कारण दीदी क्लासला जाते हे जातात त्याच्यामुळे भीती फक्त तेवढीच आहे ट्रेन बिन बंद व्हायची बाकी असा पाऊस मला खूप आवडतो पावसात भिजल्यावरती मका खायला वडापाव खायला हे मला खूप आवडतं आणि पावसात भिजायला ह्या वस्तू मला आणि पावसाला पाऊस आला ना तर सगळे हिरवगार होतं ते एक मला खूप छान वाटतं म्हणून मला आवडतं पावसाळ्यात स्टुडिओला खालून फिरून आणलेलं आहे पावसाने बाहेर उत्तंग मांडलेलं उच्चांग गाठलेला आहे खूप जोरात पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आत्ता थोडा थोडा बारीक झालेला आहे नाही तर चालूच होता त्याचा लगातार चालू आहे समोरच्या बिल्डिंगमध्ये थोडं पाणी वरती बघितलं असेल व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही वरती बारीक बारीक वाढत चाललेलं आहे कारण पाणी झालं तिकडे सोर्स पाणी झाला जागा नाही आहे तिथे त्यामुळे तिथे पाणी त्याचं साचून जातं तेव्हा चला आजचा ब्लॉग इथे आपण थांबूया थंडी वाजते तर चलो उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटूया पावसाळा सुरू झाला आहे खूप मस्त एन्जॉय करा स्वतःची काळजी पण तेवढाच घ्या कारण पावसाळा सुरू झाला का आजार पुन्हा लवकर येतात त्यामुळे तेवढीच काळजी घ्या मस्त भिजा पण एन्जॉय करा कारण पावसाळा वर्ष पुन्हा नंतर आत्ता पुढच्या वर्षी येणार त्याच्या एन्जॉय करून घ्या पावसाचे दिवस पण तर चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवायचा आहे चला चला म्हणते पण व्हिडिओ काही स्टॉप होत नाही आहे आता लास्ट तर चलो ओके बाय व्हिडिओ स्टॉप करूया आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंट बॉक्स नक्की सांगा पावसात भिजा आणि मला मज्जा काय गेली तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा विसरू नका आणि मला चलो बाय